उत्तम झालं. त्या वाढला युद्धही झालं. त्या युद्धात मी त्या मानवाला मारणार एवढ्या त्या शिकाराने काय केलं? आपल्या प्राणाचं संरक्षण होऊन युद्धाला मुखात खेळली. पळता पळता एका झुडपात रमली. शहरात त्या झुडपाची अगदी बघत होता. त्या मानवाचा मरता गेला. असा मरता गेलेला मानवाला ती साथ उचलून एका शेराने मुक्याचं सांत्वन करण्यासाठी त्याच्या मागच्या अंगावर मारली. त्याची हाडही खोलली. आणि त्याच्यावरती रक्तस्राव होत होता. त्याच्या अग्नीमध्ये त्याचं रक्त गोठून गेलं. आणि रक्त गोठलेला माणूस या ब्रह्मराक्षसाला चविष्ट लागला. आणि तसाच प्रसंग आला असेल तर त्याचं कच्चं मांस खाणं, कच्च्या मांसाला खायचं असेल, आपल्याला मांसाला खायचं असेल आणि काय काय आवाज येऊ दे. या मांसाला मुक्याचा साथ लागले. येऊ दे. कमल नयन
सादरणीय प्रणाम, सादरणीय प्रणाम. तीर्थ व्रते तप दानार्थ कावनी मार्ग फार सोपा. तीर्थ व्रते तप दानार्थ कावनी मार्ग फार सोपा. अन भजन मार्गा षड्रिपू पासून मुक्त करी बापा. म्हणून देवा तुझं नामस्मरण करतोय आणि या 3 तारा तुमची पायपी नाही. तेव्हा असाच मार्ग करून देवा तुझ्या नामस्मरणाला करावा हेच योग्य आहे. नारायण नारायण. लग्न तुझ्या समोर मी करायला हवं. अरे वेड्या, मला बायको म्हणतेस. बायको म्हणून जवळ घ्यायला येशील अशी दूर जाऊ नको. जायचं नाही, जवळ ये. बहुतेक करून माथे फिरू दिसतोय. हा वेडा बघतोय. तुझं अजून लग्न झालेलं नाही. अरे बायको काय म्हणतोय, मी पुरुष आहेस ती नव्हे म्हटलंय, तरी पण सांगतोय. अरे निस्तारच तसे ग. तुझं लग्न अजून झालेलं नाही. आणि म्हणूनच मला काय टाकशील तुझ्या मनात अभिलाषा निर्माण होय. पण एक सांग का, काय? अरे जर का तू लग्न करायला तयार असशील फक्त होय म्हण. होय म्हण. हे माझा समोर नव्हे, मग मी सुचवीन ना. अरे माझ्या पाण्यात काही स्थळ आहे. लग्न सराईचे दिवस काही राहिलेले आहेत आणि त्या सराईत जर का तुला लग्न करायचं असेल, अरे काय तिचं वर्णन करू. सुंदर काय बोलतोय? तुझ्यापेक्षा सुंदर आहे. चाफे माझ्यापेक्षा सुंदर आहे. चाफे कळीनाथ, धनुष्याकृती भुवयाय, सिंहकटी कंबर. अरे चालू लागली ना की नागिणीप्रमाणे सळसळ सळसळ आणि अरे अशी कैक स्त्रिया तिथं आहे. पण त्यातल्या त्यात देखणी असल्या कारणानं अरे तिचं वर्णन करायला गेलो, अरे तिच्या समोर कुणाची उपमा देऊ. सुंदर किती दाखवण्याची काय गरज आहे. असा पुढे गेलास की एक महान असं मोठं सरोवर, त्या सरोवराचं नाव आहे मानस सरोवर. तिथं ती सुंदर अशी कन्या अरे तुझ्यासारख्या सुंदर पुरुषाच्या आगमनाची वाट पाहते. नरदा, तिच्या सुंदरी माझ्यासाठी तिथे असेल तर ती मी मिळविणारच. त्रैलोक्याचं ज्ञान मला आहे आणि भूतभविष्य वर्तमान याची जाणशक्ती मला आहे आणि म्हणूनच मी तुला अचूक ओळखलं. पण हे नर राक्षसा, तिथपर्यंत तू जाशील पुढे काय घडेल. पण हे मानवानं या अखिल विश्वाच्या ठिकाणी 184 जीवयोनी जन्माला आल्या आणि त्या
जगात सर्वात श्रेष्ठ जन्म ठेवला तो त्या भगवंतानं माणसाचं आहे. पण हे मानवा, तुझ्या जन्माचं गूढ रहस्य तुला अजून उलगडलं नाही. तू जन्माला आलायस, येताना रिकामी हाती आलायस आणि जातानाही तुला रिकामी हाती जावं लागणार आहे. आणि म्हणूनच जीवनाच्या या कालक्रमणेत प्रत्येकाची मन सांभाळायला हवी आणि भक्तीची शिदोरी, भक्तीचं गाठोडं घेऊन पुण्याईचा संचय करायला हवा. काय आडिले येताना, काय नेशील जाता. रिकामी हाती जन्माला आलेस आणि जातानाही मानवा तुला रिकामी हाती जावं लागणार आहे. काय आडिले येताना काय देशील जाता. धन दौलत ही ठरेल थोडी, माझ्या चरण नतमस्तक झालेले. सारे शिवगण या शंभुमानवाचा आशीर्वाद आहे. तुमच्या मनातील मनोकामना पूर्ण होतील असाही आशीर्वाद आहे. राम राम दास वज्रमा तुकाराम. ज्या राणमया दोन अक्षरानं माझ्या अंगाचा झालेला दास शांत झाला त्या दिनापासून राणमया दोन अक्षराचा जप केल्याशिवाय माझ्या मनाला स्थिरता नाही. माझी
मला ती इच्छा पूर्ण होईल असं म्हणतात. गिरजे, मी या विश्वाचा देव आहे हो. आणि देवाच्या मुखातून बाहेर पडलेले शब्द सूर्यप्रकाश एवढे सत्य आहे आणि हे तुला सुद्धा ज्ञान आहे. मी त्याबद्दल नाही म्हणते. आपल्या वचनाबद्दल तर मुळी शंका नाही, पण याला कारण, मग शंका का आली आहे? याला कारण कारण का? आपण मला आशीर्वाद दिला हो. की तुझी असेल ती इच्छा पूर्ण होईल. माझ्या मनातील होता बघ, जेणेकरून माझी इच्छा पूर्ण गिरजे, होईल. पण माझी इच्छा आज पूर्ण होईल. आता तुम्ही आशीर्वाद दिला, हो. तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होईल. होणार आहे. मग स्वामी एकच इच्छा आहे, अशी कोणती? या एकांता सर्व भक्तींना आपण दर्शन द्या. पण ते भक्तांना दर्शन द्यायला हवंय. हो. नाही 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 नाही, भक्तीने दर्शन दिला, भक्तांनाही दर्शन